तर विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी टाइम्स या एमपीएससी एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। तर आपण कव्हर करत आहोत सर्व टेस्ट। तर ही जी असेल ती पुढची टेस्ट अपडेट आहे तुमच्यासाठी। तर विषय जो आहे तो आधुनिक भारताचा इतिहास, याच्यावरती आपण ही टेस्ट बनवलेली आहे। तर टॉपिकचं जे नाव आहे ते आहे सामाजिक आणि सांस्कृतिक बदल, असे टॉपिकचं नाव आहे। इतिहासामधली आधुनिक भारताच्या इतिहासामधली ही टेस्ट आहे। तर याच्यामधले जे सब टॉपिक आहे हा ब्राह्मो समाज, ह्याच्यावरची ही टेस्ट आहे। टोटल याच्यामध्ये प्रश्न आहेत 16 आणि जर तुम्हाला 11+ तुमचा जर स्कोर झाला याच्यामध्ये तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात, ठीक आहे। सो नक्कीच तुमचा अभ्यास चांगला आहे, तो नक्कीच तुम्ही ही टेस्ट सोडवा। या टेस्टची लिंक जी आहे ही या तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही लिंक चेक करू शकता। हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि नक्कीच तुम्ही टेस्ट जे असतील आपल्या टेस्ट नक्की सोडवत चला। तुमचा एक अभ्यासाला तुम्हाला योग्य दिशा देण्याचं काम टेस्टच्या माध्यमातून तुमचं नक्कीच होईल। चांगल्या पद्धतीने तुमचा अभ्यास जो असेल तो होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवल सुद्धा बिल्डअप चांगल्या पद्धतीने होईल। सो ही ब्राह्मो समाजावरची टेस्ट आहे। एकूण प्रश्न संख्या आहेत 16 आणि 11+ तुमचा स्कोर जाण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करायचा आहे। या टेस्टची लिंक जी आहे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा जर तुम्ही आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं नसेल तर एमपीएससी टाइम्स नावाचं आपले ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे। तर तिथून सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून टेस्ट सोडवू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या साईटवरती जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साईटची लिंक आहे त्याच्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही सोडवू शकता। सर्व टेस्ट जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आहे। सो तुम्ही नक्कीच टेस्ट आपल्या सोडवा, तुमच्या अभ्यासाची दिशा जी असेल ती तुम्ही नक्कीच चेक करा आणि तुमची प्रगती कुठपर्यंत नक्कीच तुम्ही चेक करा। सो ही एक टेस्टची अपडेट आहे। सो नक्कीच तुम्ही टेस्ट सोडा। ब्राह्मो समाजावरची टेस्ट आहे। याच्यानंतरचे अपडेट्स तुम्हाला मी लवकरच देईन। तर जसं आपले अपडेट होतील तसंच तुम्ही इमिजिएटली आपल्या टेस्ट जे असेल ते सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करा। ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि काही शंका असतील आणि टेस्ट सोडवल्यानंतर तुमचा स्कोर किती असेल तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मला मेन्शन करा। ओके, सो थँक्स फॉर वॉचिंग गाईज अँड ऑल द बेस्ट।